हांव डायरेक्ट वचून काडूं आतां मस्जिदी आपल्या मग रातचे पळय तिकान जालो पळय अबे दात दात ताका दात दात घेतो बिवत बी कितें अरे उबर मरे आता मैं की पटली नी ओके बरोबर होता बोरी पण बरे हे करता अरे एकटो तेवढेन चला मरे हे इतले भिता की माझं पायान जायना म्हणता एक पैसे अरे पंकज दाणो घे माय वयत ती उगी रे खेळू रे तिका आंटी मारला दोन्ही धोईत Ku danna subscribe domin samun sababbin shirye-shiryenmu cikin sauƙi, sannan ku danna ƙararrawar sanarwa don sanar da ku da zarar mun ɗora bidiyo.